तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की विद्युत सर्किट आहे, इलेक्ट्रिक सर्किट आहे, याच्यामध्ये रेजिस्टन्स जे आहेत म्हणजे विरोध जे आहेत ते कशा प्रकारे अरेंज केले जाते. तर ठीक आहे, तर आता बघूया विरोधकांची जोडणी बघूया. तर ठीक आहे, एक तर जे रेजिस्टन्स आहे एक तर ते सिरीज मध्ये जोडले जाते, बरोबर आहे. एक तर यांची अरेंजमेंट सिरीज मध्ये असते किंवा त्यांची अरेंजमेंट पॅरलल असते, बरोबर आहे. पॅरलल, सिरीज किंवा पॅरलल मध्ये. ठीक आहे, याला म्हणतात एकसर, बरोबर आहे. एकसर जोडणी, हे झाली एकसर जोडणी, मराठीत एकसर जोडणी. आणि दुसरी असते पॅरलल म्हणजे समांतर जोडणी. ठीक आहे, याला काय म्हणतात, समांतर जोडणी, समांतर जोडणी. आता बघूया यांची नेमकी डायग्राम. ठीक आहे, याची बघूया डायग्राम. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एका सिरीज मध्ये रेजिस्टन्स जोडायची आहे. तर आपण नेहमीच वायर वगैरे या पद्धतीने दाखवतो. तर बघा, ही असेल आपली एक अरेंजमेंट. यामध्ये बघा एक स्विच वगैरे लावतात, आपण दाखवू शकतो स्विच असं दाखवू शकतो. त्याच्यानंतर आपण इथे इलेक्ट्रिक सप्लाय, बरोबर आहे, या प्रकारे आपण दाखवू शकतो, प्लस मायनस दाखवू शकतो. ठीक आहे, हा झाला स्विच. ठीक आहे, त्याच्यानंतर ही झाली डायरेक्शन ऑफ फ्लो, करंटची जी फ्लोची डायरेक्शन आहे ती आपण दाखवतो. त्याच्यानंतर याच्या मधात जो आपण लावतो ते असते रेजिस्टन्स, ते असते रेजिस्टन्स. आणि रेजिस्टन्सचं काय आहे, साईन आहे, बरोबर आहे. जरा मोठी डायग्राम घेतो. त्यानंतर हे पहिलं झालं, दुसरं रेजिस्टन्स आणि हे तिसरं रेजिस्टन्स. आपण काय लावले आहेत, 3 रेजिस्टन्स लावले आहेत. आपण त्याला नाव देऊ, पहिलं रेजिस्टन्स R1, दुसरं रेजिस्टन्स R2 आणि तिसरं रेजिस्टन्स R3. ठीक आहे, 3 रेजिस्टन्स लावले. आता याच्यातून काय होऊन राहिला आहे, करंट फ्लो होऊन राहिला आहे, बरोबर आहे. आय काय होऊन राहिला आहे, करंट फ्लो होऊन राहिला आहे, बरोबर आहे. आणि आपण काय करतो, व्होल्टेज मोजतो, बरोबर आहे. 2 पॉईंट मधलं काय मोजतो आपण, व्होल्टेज मोजतो असतो. विद्युत भार जो आहे म्हणजे विद्युत जो दाब आहे तो काय करतो, 2 पॉईंटच्या मदत आपण मोजतो, बरोबर आहे. तर मी काय, आता इथे करंट आहे, करंट काय होऊन राहिला आहे, सर्वांमधून पास होऊन राहिला आहे. याच्यात काय ते करंट असेल, बरोबर आहे. याच्यामधून करंट I1 गेलेला असेल, इथून तो गेला असेल समजा तो I2 असेल आणि हा I3 असेल, हे 3 करंट. त्याच्यानंतर इथे आपण जर व्होल्टेज मोजलं, याचं व्होल्टेज V1 असेल, नंतर या सेकंड ठिकाणी मोजले तर हे V2 व्होल्टेज असेल आणि याचं V3 व्होल्टेज असेल. ठीक आहे, व्होल्टेज V1 व्होल्टेज, I1 करंट आणि R1 रेजिस्टन्स, हे एकासाठी सेम, दुसऱ्यासाठी आणि सेम तिसऱ्यासाठी. तर हे झालं आपली सर्किट डायग्राम, हिला काय म्हणतात, सर्किट डायग्राम. ठीक आहे, आपण काय केलंय, 3 रेजिस्टन्स असे सिरीज मध्ये किंवा एकसर जोडणीत अरेंज केले आहेत. तर आता बघ ना की याच्यामध्ये अरेंज केल्यानंतर काय काय फरक पडतो. तर ठीक आहे, जर सिरीज मध्ये जर आपण जोडणी केली रेजिस्टन्सची तर त्याची टोटल रेजिस्टन्स, बरोबर आहे, टोटल रेजिस्टन्स बघा R इज इक्वल टू, एकूण रेजिस्टन्स किती होईल त्याच्यात, एकूण विरोध म्हणजे R1 प्लस R2 प्लस R3, बरोबर आहे. ही अरेंजमेंट, यांच्यातील रेजिस्टन्स विरोध किती होणार आहे, R1 R2 प्लस R3. तिघांचंही काय होणार आहे, एकत्रीकरण. तिघांचंही काय होणार आहे, एकत्रीकरण. इतकं काय असणार आहे, त्या सर्किटमध्ये विरोध असणार आहे, बरोबर आहे. तर हा झालं सर्किट डायग्राम. आता हे केव्हा माहित पण आपल्याला, जेव्हा आपण ही स्विच जो आहे तो काय करणार आहे, ऑन करेल त्यावेळेस. आता बघूया पॅरलल जोडणी म्हणजे काय. पॅरलल जोडणी म्हणजे बघा, हे आपली सर्किट डायग्राम असेल पॅरलल जोडणीची, या प्रकारे बॅटरी लावली असेल, नंतर एक स्विच लावतो, जनरली असं दाखवतात, स्विचचे प्रकार दाखवतात वेगवेगळे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा या प्रकारे असतात. आणि आपण काय करणार, पॅरलल काय करणार, समांतर जोडणा करणार रेजिस्टन्सची. ठीक आहे, काय केली आहे, समांतर जोडणी केली आहे रेजिस्टन्सची. याच्यामधून काय होणार आहे, बॅटरी लावल्यामुळे करंट फ्लो होणार आहे, बरोबर आहे, करंट फ्लो होणार आहे. तर या डायरेक्शनने सुद्धा करंटचे डायरेक्शन टाकू शकतो आपण. आता हा करंट काय होईल, तिघांमध्ये असेल. ठीक आहे, I1 म्हणतो मी याला, इथे येणारा I2 असेल आणि इथे येणारा I3 असेल, बरोबर आहे. हे आहे पहिलं रेजिस्टन्स R1, हे असेल दुसरं रेजिस्टन्स आणि हे तिसरं रेजिस्टन्स. आणि यांच्यामध्ये काय असेल, एक विद्युत दाब असेल, बरोबर आहे. त्याला मी V1, याला V2 आणि याला V3 म्हणणार. ठीक आहे, R1 R2 आणि R3 तीन रेजिस्टन्स, त्याच्यामधून फ्लो होणारा करंट I1 I2 I3 आणि त्याच्यामधील पोटेन्शियल डिफरन्स तो म्हणजे V1 V2 आणि V3. जर आपण याच्यामधील रेजिस्टन्स मोजला किंवा विरोध जर मोजला तर हा रेजिस्टन्स बघा
1 अपॉन आर इज इक्वल टू 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3 असेल. बरोबर आहे. 1 अपॉन R1 इज इक्वल टू 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R2 सॉरी R1 प्लस R2 आणि R3 हे या प्रकारे असेल. बरोबर आहे. तर हे झालं पॅरलल मधलं रेजिस्टन्स आणि हे झालं सिरीज मधलं रेजिस्टन्स. आता बघूया सेकंड पॉइंट, तो म्हणजे असा यांच्यातील करंट आहे. बघा करंट जो आहे सिरीज मध्ये जो करंट आहे, इथे जो करंट आहे तोच इथे करंट असणार आहे. बरोबर आहे. करंटचं डिस्ट्रीब्युशन होणार नाही. इथेही सेम करंट असेल, हा इथे सुद्धा सेमच करंट असेल आणि इथे सुद्धा सेमच करंट असेल. म्हणजे आपण सिरीज जोडणीमध्ये असं म्हणू शकतो की जो करंट असेल, टोटल करंट जो असेल तो I1 बरोबर आहे, म्हणजे तोच I2 एवढा आणि I3 तिघांचाही करंट जो काय असेल सेम असेल. तिघांचाही करंट काय असेल सेम असेल. बरोबर आहे. परंतु जर आपण काय केलं पॅरलल जोडणीत मोजलं तर तुम्हाला असं दिसतोय की हा I इथं जो करंट होता तो काय झालाय तिघांमध्ये काय झालाय डिस्ट्रीब्यूट झालाय. म्हणजे हा I इज इक्वल टू म्हणजे हा काय असेल या I1 प्लस I2 आणि I3 यांची बेरीज. बरोबर आहे. I1 प्लस I2 प्लस I3 यांची बेरीज म्हणजे हा करंट काय केला तिघांमध्ये डिस्ट्रीब्यूट झाला. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथे तिसरा पॉईंट तो म्हणजे व्होल्टेजचा. तो का असा असेल व्होल्टेजचा. आता व्होल्टेज बघा, याच्यामधील एक व्होल्टेज असेल. बरोबर आहे. याच्यामधील एक वेगळे व्होल्टेज, याच्यामध्ये दुसरं व्होल्टेज, म्हणजे प्रत्येकामध्ये काय असेल आहे एक पोटेन्शियल डिफरन्स वेगवेगळं असणार आहे. तिघांमध्ये याचं पोटेन्शियल डिफरन्स वेगळं, याचं पोटेन्शियल डिफरन्स असेल काहीतरी आणि याचं पोटेन्शियल डिफरन्स, या तिघांचं पोटेन्शियल डिफरन्स. बरोबर आहे. या पॉइंटवर मोजलं आपण, या पॉइंटवर आणि या पॉइंटवर. रेजिस्टन्स मुळे काय होईल पोटेन्शियल डिफरन्स मध्ये फरक पडेल आणि तिघांचंही, आणि या दोन पॉइंटवर जर आपण पोटेन्शियल मोजलं या दोन पॉइंटवरचं तर ते काय असेल याचं हे व्होल्टेज, ह्या व्होल्टेज आणि ह्या व्होल्टेज, म्हणजे तिघांचंही काय असेल कॉम्बिनेशन असेल. या दोन पॉइंट मधलं व्होल्टेज म्हणजे काय, या तीनही व्होल्टेजची बेरीज असेल. या पॉइंट मधलं व्होल्टेज वेगळं असेल, या पॉइंट मधलं व्होल्टेज वेगळं आणि या पॉइंट मधलं व्होल्टेज वेगळं. म्हणून टोटल व्होल्टेज जर असेल ते काय असेल V1 प्लस V2 प्लस V3. बरोबर आहे. कारण काय झालंय या रेजिस्टन्स मुळे व्होल्टेज वेगळे येणार, दुसऱ्या रेजिस्टन्स मुळे वेगळं व्होल्टेज आणि तिसऱ्या रेजिस्टन्स मुळे वेगळं व्होल्टेज येणार आहे. म्हणून जितकंही व्होल्टेज असेल टोटल या कंडक्टर मध्ये तर तीनही व्होल्टेजचं जे असेल ते काय असेल ऍडिशन असेल. बरोबर आहे. तर हे झालं व्होल्टेज. आता जर आपण इकडे व्होल्टेज बघितलं तर यांच्यामध्ये बघा व्होल्टेज बघा. आता आपण काय करणार या दोन पॉईंट मधलं व्होल्टेज मोजणार किंवा या दोन पॉईंट मधलं व्होल्टेज किंवा या तिसऱ्या पॉईंट मधलं व्होल्टेज. तिघांचंही जर व्होल्टेज मोजलं किंवा या दोन पॉईंट मधलं जरी मोजलं तरीही काय असणार आहे व्होल्टेज सर्वांमधलं सारखंच राहणार आहे. बरोबर आहे. व्होल्टेज सर्वांमधलं काय राहणार आहे सारखंच राहणार. सॉरी. तर या प्रकारे तर सर्वांमधलं व्होल्टेज काय असणार आहे सारखं असणार आहे. आता इथे तीनच रेजिस्टन्स आहे, परंतु याच्या पुढे जर काही असतील रेजिस्टन्स तरी सेमच असणार आहे. बरोबर आहे. हे काय असणार आहे सेमच असणार आहे. हे जसं आहे तसंच चालत राहील. याच्यापेक्षा तीनांपेक्षा जास्त असले तरी. तर हे झालं सिरीज अरेंजमेंट आणि पॅरलल अरेंजमेंट. रेजिस्टन्स कसे लावले आहेत त्याचा इफेक्ट त्यांच्या रेजिस्टन्सवर, करंटवर आणि व्होल्टेजवर काय पडतो, किंवा जर पॅरलल मध्ये लावल्यानंतर त्यांचा रेजिस्टन्स, करंट आणि व्होल्टेज मध्ये काय फरक पडतो. तर हे झालं सिरीज आणि पॅरलल जोडणी. ठीक आहे. आणि हे झालं त्यांच्या सर्किट डायग्राम. ठीक आहे.